आता पण लय लाडक आहे त्याला, सकाळी सकाळी लागतच आहे. मग तो बाबाला काय विचारलं, माझी आई कुठं गेली विचारलं. मी तर बाथरूममध्ये होते गेलं. तुला काय वाटलं मामा कुठं गेली, मामा कुठं गेली, आजची वाटली का तुला? हो बबे. अरे बापरे, ते कुठं जाणार आहे? ते बाई इथंच होती की घरात. हा. बाथरूमला गेलते रे. एवढी काय काळजी करतो तू? तुला काय वाटलं सकाळ सकाळ मामा कुठं गेली, आणि मग तू शोधत होता का? शोधत होता ना आईला, त्याच्यामुळेच विचारत होता येऊन. मग बाबाला बोलत विचारलं होता. का तू? अरे बळा. काय विचारलं बाबाला, माझी मम्मा कुठे आहे, माझी मम्मा कुठे आहे, आजची हो, चिकन. दिसली नाही ना. हो हो, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. माझी चिकन पोट गेले, माझी चुंदडी मग. सारं कळतं बोललेलं. जरा आहे ना बाबा. हा, हुशार असतो ना तू. हां, हुशार असतं माझा बाबड्या. चिकना पण आहे, शिंदडा पण आहे, छगन म्हणजे गोंदच पोंगल. अयो, चिकन आहे तू. अयो, आई चिकना म्हणते तुला. हा बापरे. बरं बाबा, हँडसम आहे तू. कोण म्हणतं तुला हँडसम? हॅन्डशम बाबाचे हॅन्डशम पोरगं. अयो, आई काय म्हणते हँडसम. हां, हँडसम असतो तू. लय हँडसम आहे. प्रत्येक आईला पोरग हँडसमच असतं बाळा. हा. बाबा पण हॅन्डशम आहे पोराच्या. बघा, बघ डायलॉग. गुड मॉर्निंगचा डायलॉग आहे ते. हा. ते हुशार असतो बाबड्या तू. आणि शंभू काय म्हणत होता बाबड्या तुला? शंभू म्हणतो आता भांडणं करू नको, खेळ म्हणतो आता ना शंभू. हा, मग खेळायचं ना त्याच्यासोबत तुला तर बाळा. कळालं का मग? हा, बरं बरं. बरं डंबल थापाड्या. असशील का, डंबल आहे का तू भोप मग. थापाड्या कुठला सकाळी सकाळी गप्पा मारतो, मन एकदम कसं फ्रेश होऊन जातं का नाही. हां, तू हुशार आहे ना मग बाबड्या. लय उछाडे माझे पोरग, चुंदड आहे का माझे पोरग. येऊ, चुंदडं म्हणते आई तुला. हा, मग चुंदडं म्हणलं की तुला आवडतं ना. हां, आवडतं ना. कसलं खतरनाक पोर काय ना. त्याचं अवघड आहे मुद्या, बाबड्याचं काम. तू बबी आहे माझी, आणि ती बबीची टबी तिकडे आहे बघ गॅलरी राहणार. राह तिकडे गेलं रे ते, खेळतोय ते एकटंच आहे ना. हां, राहू दे म्हणत असेल तिकडेच जरा शांत. बघ भाऊ, बघ शंभूचा आवाज ऐकला. बघ निघाला शंभू. बघ निघाला, त्याला एवढी काळजी असते शंभू. कुठे आहे रे बाळा, कुठे आहे शंभू? बघ बरं, कुठे आहे? हां, कुठे आहे शंभू? शंभू कुठे आहे? हां, इथं नाही. हां, कुठे आहे मग? कुठे बरं शंभू? हो, काय म्हणतोय काय माहिती बुवा, रागवलं सकाळ सकाळ. इकडे इकडे किचनमध्ये, किचनमध्ये, किचनमध्ये तो. अरे किचनमध्ये म्हणा. हे काय इकडे, ए शंभू तिकडे. काय? अरे आहे बाबा इकडे ते. शंभू, घ्या.